नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे। तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार मंडळी, आज आम्ही गावी जायला निघालो कारण गणपती बाप्पा यायला आता बरोबर 10-12 दिवस राहिले आहेत। तर गावी जाऊन साफसफाई करावी यासाठी आता आम्ही गावी निघालो आहोत। तुम्ही कोकणात जर बघितलं तर तुम्हाला दिसून येईल की कोकणातील बहुतेक घरही बंद असतात, कारण बहुतेक माणसं ही नोकरी धंद्यानिमित्त मुंबईला असतात, त्यामुळे घरही बंद ठेवावी लागतात। आणि त्यामुळे आता बघा गणपती 10-12 दिवसावर येऊन राहिले, त्यामुळे आता घरात साफसफाई करणं तेवढं महत्त्वाचं असतं आणि ती साफसफाई करायची असते। त्यामुळे लोकही 10-12 दिवस आधी कोकणात येतात। आणि आता तुम्ही पाहतात बघा, ही सर्व अशी घरं बघा बंद आहेत। तुम्हाला असं घरं मोठी मोठी बांधलेली आहेत, पण ही अशी बघा सगळी घरं तुम्हाला कोकणातली अशी बंद दिसून येणार। सगळा शुकशुकाट असतो। हे बघा सगळ्यांनी टाळी बिळी लावून घरं बंद करून ठेवलेली आहेत आणि ही बंद असतात घरं। त्यामुळे आता सगळं आजूबाजूचे जे गवत वाढलेलं असतं ते कापावं लागतं, किंवा घरात जो केरकचरा असतो, धूळ झालेली असते ती साफ करावी लागते। त्यासाठी कोकणी माणूस हा 10-12 दिवस आधी असा कोकणात येतो आणि आपल्या गणपती बाप्पाची डेकोरेशन सजावट करायची असते, त्यामुळे त्यांना लवकर असं यावं लागतं। हे बघा ही अशी सगळी घरं तुम्हाला अशी कोकणातली बहुतेक अशी बंद घरं दिसणार। आता बघा तुम्ही समोर घर बघत आहात ते बघा चिरेबंदी घर आहे, चांगलं घर आहे कंडिशनमध्ये, फक्त ते त्याकडे घराकडे काही कोणी लक्ष दिलं नाही, मग त्याची कौलं तुटली आणि वाशे खराब झाले। पण हे कसं असतं बघा, आईवडिलांनी घरं बांधलेली असतात पण या मुलांना सांभाळता येत नाही। आणि त्यात कसं असतात या मेन कारण या बायका असतात, ह्या बायका असतात त्या काय करतात भावाभावामध्ये भांडण लावून देतात। त्यामुळे तू जातो की मी जातो, आणि ह्या अशा भांडण्यामध्ये त्या घराकडे दुर्लक्ष होतं आणि ही घर अशी पडायला येतात। आणि मग काय करतात हे माणसं, गावी यायला शक्य होत नाही कारण हे घर असे पडून गेले। मग हे मुंबईत गणपती आणतात आणि मुंबईत हा गणपती बसवतात। त्यामुळे प्रत्येक आपल्या कोकणातल्या घराकडे लक्ष दिलं पाहिजे। बायकांचं न ऐकता भावानी एकत्र राहून आपलं कोकणातलं घर हे आईवडिलांनी बांधायला सांभाळून ठेवलं पाहिजे। पानी पानी ठंडा पानी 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 चाय चादर बनी चाय गरम बोलो भाई, चाय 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 क्या बोलो भाई, चाय गरम बोलो भाई, चाय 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 बोलो भाई, चाय चाय पानी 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 दे भाई, वड़ा पाव चाय भाई, चाय पानी
2 पानी बोतल चाय चाय गरम बोलो भाई चाय चाय। आता आम्ही कणकवलीला उतरलोत आणि ट्रेनमध्ये भरपूर अशी गर्दी होती। आपण पाहतात बघा, ही 2 मुलं बाप्पाची मूर्ती मुंबईवरनं घेऊन आलेत गावी आणि गणपतीला अजून 10-12 दिवस आहेत आणि बाप्पाची आवड कशी कोकणी माणसाला असते हे आपण पाहतात। आणि कोकणात उतरलं की माणूस सर्व मागचं पुढचं सगळं विसरून जातो आणि आता ही माणसं अगोदर गणपतीला गावी आली आहेत, कारण गावी जाऊन तयारी करावी लागते, कारण कोकणात बरीचशी घरं बंद असतात, तेव्हा साफसफाई करणे ही सर्व कामे असतात। आणि बघा, कोकणी माणसाच्या मनात हा वेगळाच आनंद असतो। प्रत्येक कोकणी माणूस उत्साहाने आता उतरला आहे ट्रेनमधून आणि आता आपल्या घरच्या दिशेला निघाला आहे। बघा, गणपतीला अजून 10-12 दिवस आहेत, पण कोकणी माणसं बघा गणपतीच्या तयारीला कसे लागले आहेत आणि प्रत्येकजण इथे उतरला प्लॅटफॉर्मवर, त्याचा चेहऱ्यावर एकदम असं आनंद चेहरा असतो त्याचा आणि त्याला म्हणजे बाप्पाच्या आगमनाची ओढ लागली असते। आता आम्ही कणकवली ST डेपोतून आमच्या गावी मालवणला जाण्यासाठी मालवण गाडी पकडली। आपण समोर पाहत आहात बघा, गाईचं शेण पडलं आहे आणि त्या शेणावर फुलपाखरू बसलं आहे। म्हणजे बघा, फुलपाखराला पण समजतं की गाईचं शेण किती पवित्र आहे ते, कारण फुलपाखरं तुम्ही बघितलं असाल की फुलावर बसतात, पण गाईच्या शेणावर बसलेलं फुलपाखरू तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं असेल। यावरून तुमच्या लक्षात येतं की कीटकांनासुद्धा कळतं की गाईचं शेण किती पवित्र आहे ते।
आपण पाहत असाल बघा, सड्यावर कसं हिरवंगार सगळं गवत पसरलेलं आहे आणि ह्या गाई गुरांना ह्या पावसामुळे हे हिरवंगार गवत खायला मिळतं. कारण वर्षभर कसं गुरांना असं गवत मिळत नाही, पण खरोखरच एक निसर्गाचे आणि या पावसाचे आपल्या मानवाला आणि तसेच जनावरांना खूप म्हणजे खूप असे उपकार आहेत. जिसका कोई नाही उसका भगवान. म्हणजे बघा, हे मक्याचं बोंड कोणतरी खाऊन रस्त्यावर फेकलं होतं आणि ते रस्त्याच्या एका किनारी पडलं होतं, पण पाऊस पडून ते मक्याचं कणीस होतं बघा, त्याच्यातून कशी रोपं उगवली. म्हणजे बघा, ज्याचं कोण नसतं त्याचा परमेश्वर असतो आणि परमेश्वर प्रत्येकाची काळजी घेत असतो. हे जे आपण पाहत आहात गवत, त्या गवताला देवाचं भात असं म्हणतात. किती सुंदर दिसतंय बघा. आपण समोर जी सुंदर पिवळी फुलं पाहतात, ही फुलं गणपतीच्या डेकोरेशनला वापरली जातात आणि गणपतीची जी आपण पूजा करतो तेव्हा या फुलांचा वापर केला जातो आणि या फुलांना कोकणात हरणं म्हणतात. ही सुंदर फुलं पाहतात ती तेरड्याची फुलं. या फुलांचा देखील गणपतीच्या पूजेमध्ये वापर केला जातो. पहा, ही मधमाशी कशी बघा फुलातला रस शोषून घेत आहे. हा बघा, हा समोर जो कीटक बसला आहे त्याला दंडारू असं म्हणतात. काही काही जण त्याला चतुर पण बोलतात. आम्ही लहानपणी ह्या चतुराला असा पकडायचो आणि त्याच्या शेपटीला दोरा बांधायचो आणि सोडून द्यायचो. ती एक माझ्या लहानपणीची वेगळीच असायची.
आपण जे समोर पाहत आहात ते मुंग्यांचं वारूळ आहे आणि कसं असतं मुंग्या ह्या एकदम कशी मऊ माती गोळा करून हे वारूळ बांधतात आणि ह्या वारुळातून जेव्हा मुंग्या जातात त्या या वारुळामध्ये साप जाऊन राहतो. कारण कसं जी वारुळातली जी माती असते ही थंड माती असते आणि सापाला थंडपणा खूप आवडतो. कारण चंदनाच्या झाडावर पण तुम्हाला भरपूर असे साप दिसतात कारण चंदन हे थंड आहे. तसंच हे वारुळातली माती थंड असल्यामुळे साप इथे आपलं घर करून राहतो. आपण पाहत आहात बघा, हा आमचा एवढा सुंदर मालवण गाव आहे. त्यामुळे आम्हाला कसं कुठे काश्मीरला किंवा कन्याकुमारीला किंवा बाहेरगावी जायची इच्छाच होत नाही. कारण मालवणच आमचं एवढं सुंदर आहे की मालवणसारखं सुंदर कुठेच तुम्हाला असा स्वर्ग भेटणार नाही. एवढा सुंदर गाव आमचं आहे आणि देवाच्या कृपेने सासरवाडसुद्धा चांगली मिळाली वेंगुर्ला. त्यामुळे कसं सोने पे सुहागा.
आम्ही आता मुंबईवरून आलो आहोत आणि आता आम्ही चहा नाश्ता करून लगेच आम्ही आता मालवणला जात आहोत, कारण मालवणला आम्ही आमचा गणपती बनवायला दिला आहे. त्याचं कलर काम कसं झालं ते पाहण्यासाठी आता आम्ही मालवणला चाललो आहोत. आणि आम्हाला ही गाडी मिळाली कुणकेश्वर सावंतवाडी, ही पकडून आता आम्ही मालवणला जात आहोत. आणि या गाडीचा बोर्ड उलटा आहे, सावंतवाडी कुणकेश्वर दिसतं आहे, पण पुढून बोर्ड कसं आहे कुणकेश्वर ते सावंतवाडी असा बोर्ड आहे. आणि ह्या गाडीमध्ये माडी असते ती सावंतवाडीला पोचवली जाते. आणि कारण ही माडी न्यायला पण एक सरकारची परवानगी लागते, अशी विना परवाना ही नेता येत नाही. ही सरकार मान्यता ही परवाना काढलेला असतो. आणि जी गॅलन्या दिसतात बघा त्याच्यात ती माडी भरलेली आहे. आणि ही माडी आरोग्यासाठी खूप चांगली असते, त्यामुळे तुमच्या शरीरातली कडकी कमी होते व मुतखड्यासारखे आजार बरे होतात. नारळाचं झाड असतं त्याला नारळ धरतात आणि त्या नारळाच्या बाजूला एक अशी पोय असते, ती पोय कट केली जाते. आणि पोय कट केली की त्यातून नारळातला रस असतो तो थेंब थेंब त्या पोईतनं खाली पडतो आणि तो एका मडक्यामध्ये साचवला जातो. आणि जो साचवलेला रस असतो त्याला माडी असे म्हणतात. आता आम्ही मालवणला उतरलो आणि आमचा जिथे गणपती बनवायला दिला आहे तिथे आम्ही आलो आहोत. आणि हे बघा आता गणपती बनवायचं काम जोरात चालू आहे. आणि हे सर्व जुने कलाकार आहेत आणि त्यांची गणपती रंगवायची कला बघून आपल्या लक्षातच आले असेल की किती हे म्हणजे जुने कलाकार आहेत आणि त्यांना कसं अनुभवी कलाकार आहेत. गणपतीची मूर्ती रंगवण्याची कला या कलाकारांची बघा. या गणपतीला मारलेले कलरचे शेड बघा आणि कलरची फिनिशिंग बघा. आणि जे डोळ्यातला रेखीवपणा आहे तो पण तुम्ही पाहतच असाल. यावरून लक्षात येते की किती हे चांगले असे मालवणमधले प्रसिद्ध कलाकार आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी काय काय करतात, नुसतं गणपतीला नुसतं पाण्यासारखा कलर मारतात, पण ह्या कलाकाराने जो कलर मारला तो बघा किती एकदम असा रेखीव कलर मारलेला आहे आणि लगेच डोळ्यात ती मूर्ती भरते आपल्या. एवढे सुंदर त्यांनी रंगकाम केलेलं आहे. बघा या कलाकारांचं वय 80च्या पुढे आहे, पण कसं ते मन लावून कसे ते काम करत बघा. आणि आपली कला ते जास्तीत जास्त प्रमाणात सादर करायची प्रयत्न करत आहेत. आणि मालवणमधली ही जुनी गणपतीची कार्यशाळा आहे. आणि तुम्हाला ही कार्यशाळा बघायची असेल तर तुम्ही मालवणला भरड नाका
इथे उतरायचं आणि तिथून 5 मिनटाच्या अंतरावर ही कार्यशाळा आहे आणि फेमस आहे. आणि जर तुम्हाला गणपती बनवायचे असतील तर या मालवणमध्ये भरण नाका आहे, तिथे उतरायचं आणि तिथे कोणालाही विचारायचं की गणपतीची कार्यशाळा कुठे आहे. तिथे तुम्हाला सगळे कलाकार दिसतील आणि खरोखर सुंदर अशी मूर्ती इथे बनवली जाते. आणि माझ्या मते मालवणमधील सर्वात चांगली गणपती बनवण्याची कार्यशाळा ही भरण नाका येथे आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमचे गणपती जर बनवायचे असतील तर नक्की या भरड नाका येथे जाऊन अवश्य भेट द्या आणि आपल्या मूर्तीची ऑर्डर बुक करा. हा बघा, हा जो पाहत आहात तो आमचा गणपती आहे. अजून त्याचं बरंच रंगकाम बाकी आहे आणि ही मूर्ती आम्ही चॉईस केलेली आहे आणि अजून त्याची फिनिशिंग बाकी आहे, कलर बाकी आहेत. किती बघा सुरेख मूर्ती आहे, ही आम्ही निवडलेली मूर्ती आहे.
आता आम्ही आमचा गणपती बाप्पा बघून आलो आहोत। आता मालवणचे आम्ही मच्छी मार्केटला आलो आहोत, कारण आज आम्हाला आता निघायचं, आज रविवार आहे, संध्याकाळी आमची ट्रेन आहे। तर आता आम्ही कसं गणपतीमध्ये काय मासे खायला मिळणार नाहीत, म्हणून आता मी काही मालवणले मासे विकत घेऊ आणि आता मग घरी जाऊ।
आता आमची मुंबईला जाण्याकरता ट्रेन लागलेली आहे तुतारी एक्सप्रेस. आता आम्ही गाडीत बसू आणि मुंबईला निघू. तुझ्याकडे येणं नाही काय योग काय उद्याच्या घराकडे काय सांगते का मी वाडीत गेले तर योग गाव नाही ना. आता नसले आता पाठवून आता नाही काकडीवर वालीची देशाची दोडक्याची भाजी बरी होती ना. मस्त होती. हा गावठी दोडके माझी 2 घेतली. मग या कसं तर घेऊ नका. हां वाली नको वाली कशी 50 त्या काल मी येऊन नाही ना. काल कोकणात गेलो. टाकायचा असा पिशव्यातला घेऊन जा. घेऊन जाऊ शिरीज ना ती होय एकाच दोडक्या असं आणि बाकीचे वाली असत. वाली 150 रुपयाचे सेल आणि 3 टवचे 4 टवचे असत बाकी काय नाही. नाही तर तू आणलं सर तर बंड्याकडे दे भेंडे. हां मग आता परत येऊ नको. काय नको 4 वाजता ना उद्याची सॉरी तुका भेंडे मी आता आमची ट्रेन सुटेल तर ट्रेनचे लोको पायलट आले आहेत. ते आता ट्रेनचं इंजिन बरोबर चालतं का ते चेक करत आहेत आणि आता काही वेळात आमची गाडी सुटेल.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. थँक्यू.